मला सगळ्यांना बोलवलं आहे आणि तुम्ही माझ्या एका मेसेजवर सगळे आलात त्याबद्दल आधी धन्यवाद तुमचं सगळ्यांचं. विषय असा आहे की महाराष्ट्र राज्याचे कॅबिनेट मंत्री भरत गोगावले नुकतेच सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या दौऱ्यावर आले होते आणि या दौऱ्यावर आलेले असताना एका कार्यकर्त्याच्या मेळाव्यामध्ये त्यांनी अत्यंत खळबळजनक असं वक्तव्य केलं आहे की या जिल्ह्याचे माजी पालकमंत्री, महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री आणि माजी केंद्रीय मंत्री आणि सध्याचे विद्यमान या भागाचे खासदार नारायण राणे हे एवढ्या उंचीवर जे पोचलेत त्यासाठी त्यांनी काय काय केलं असं म्हणताना त्या अनेक केसेस अंगावर घेतल्या, जेलमध्ये गेले, भानगडी केल्या, मारामाऱ्या केल्या, मर्डर असं सगळं केलं, त्यामुळे ते एवढ्या उंचीवर गेले असं वक्तव्य एवढ्या जबाबदार पदाधिकाऱ्याने महाराष्ट्राच्या कॅबिनेट मंत्र्याने सिंधुदुर्ग जिल्ह्यात येऊन केलेला आहे. सिंधुदुर्ग जिल्हा हा शांत जिल्हा म्हणून ओळखला जातो. गुन्ह्याचं प्रमाण आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये फार कमी आहे. अशा परिस्थितीमध्ये गोगावलेंना इथे कार्यकर्त्यांना काय सांगायचं होतं की तुम्ही मोठं होण्यासाठी, उंची मोठी गाठण्यासाठी, नारायण राणेंसारखं होण्यासाठी भानगडी करा, माऱ्या करा, मर्डर करा असं सांगायचं होतं का? असं सुचवायचं होतं का? असं जर सुचवायचं असेल त्यांना, म्हणजे सुचवायचं होतं असंच तर त्यांच्या वक्तव्यावरून दिसतं आहे. त्यामुळे ही गंभीर बाब आहे. त्यामुळे आज आम्ही पोलीस अधीक्षक सिंधुदुर्ग यांना FIR दाखल करण्याच्यासाठी पत्र दिलेलं आहे. गोगावले यांनी हे जे वक्तव्य केलेलं आहे त्या भारतीय न्याय संहिता कलम 49 गुन्हे करण्यास प्रवृत्त करणे आणि कलम 351 धमकी व गैरवर्तन या कलमांखाली त्यांच्यावर गुन्हा दाखल करा अशा प्रकारचं पत्र आम्ही पोलीस अधीक्षकांना आज दिलेलं आहे. मला असं म्हणायचं आहे की महाराष्ट्राचे कॅबिनेट मंत्री असलेले, एवढ्या जबाबदार पदावर असलेले जिल्ह्यात येऊन अशा पद्धतीचं वक्तव्य करतात तर हे खूप निंदनीय आहे. त्याचा आधी मी जिल्हा काँग्रेसच्या वतीने निषेध करतो आणि यांना अटक करावी, यांच्यावर गुन्हा दाखल करून यांना अटक करावी अशी मागणी मी तुमच्या माध्यमातून करतो आणि पोलीस अधीक्षकांकडे ही आम्ही केलेलीच आहे. मला असं म्हणायचं आहे की नारायण राणेंनी गुन्हे केले असं एवढं कॅबिनेट मंत्री, जबाबदार मंत्री आपल्या भाषणातून सांगत असतील तर त्यांनी केलेल्या गुन्ह्याबद्दल माहिती असेल नक्कीच, तर ती त्यांनी माहिती पोलिसांना दिली पाहिजे होती. असं जर राज्याचा एक मंत्री अशा प्रकारचं वक्तव्य करत असेल तर ते जबाबदारीने केलेलं असेल ना. त्यामुळे नारायण राणेंनी केलेले गुन्हे किंवा जे काय केलं आहे ते त्यांना माहीत असणं क्रमप्राप्त आहे आणि त्याची माहिती त्यांनी पोलिसांना दिली पाहिजे. आणि मला अजून एक विचारायचं आहे गोगावलेंना की तुम्ही जे एवढी 4-5 वेळा आमदार म्हणून निवडून आलात, मंत्री झालात, ते सुद्धा तुम्ही अशाच मारामाऱ्या करून, मर्डर करूनच झालात काय? आज जिल्ह्यामध्ये बेकारी मोठ्या प्रमाणामध्ये आहे, युवक बेरोजगार आहे, तर त्यांना अशा जबाबदार माणसाने उद्योगधंदे करण्याच्यासाठी, नोकरी करण्यासाठी, तरुणांना चांगलं शिक्षण घेण्यासाठी मार्गदर्शन करायला पाहिजे. हे न करता गुन्हेगारीसाठी प्रवृत्त करणं हे कसं योग्य वाटतं आपल्याला सुद्धा, पत्रकारांना ते सांगा. हा प्रश्न जो आम्ही मांडतोय तो विरोधी पक्ष किंवा काँग्रेस म्हणून विरोधातला हा प्रश्न नाही आहे. ही सामाजिक सौहार्द बिघडवणारी गोष्ट जी मंत्र्यांनी केलेली आहे ती फारच क्लेशदायक आणि निषेधार्ह आहे. त्यामुळे त्यांच्यावर कारवाई करावी ही आमची मागणी आहे, प्रमुख मागणी आहे. हा जिल्हा आपला शैक्षणिक बाबतीत 10वी-12वीला महाराष्ट्रामध्ये 1 नंबरला येतो. तर त्यांच्या भविष्याच्यासाठी काही अशा नेत्यांनी येऊन सुचवायला पाहिजे, त्यांच्यासाठी काहीतरी इथे उच्च शिक्षणाच्या सोयी करायला पाहिजेत. हे न करता कार्यकर्त्यांना किंवा तिथल्या तरुणांना गुन्हेगारीकडे वळवण्याचं काम जर हे मंत्री करत असतील तर हे कितपत योग्य आहे? त्यामुळे पोलीस अधीक्षकांकडे आम्ही जी मागणी केलेली आहे त्यांना तात्काळ गुन्हे दाखल करा आणि अटक करा. आणि जर त्यांच्यावर गुन्हे दाखल केले नाही तर आम्ही मोठं आंदोलन करणार आहोत.
जर भरत गोगावले यांच्यावर पोलिसांनी गुन्हे दाखल केले नाहीत, हा गुन्हा सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये घडलेला आहे आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे अशी आमची मागणी आहे आणि त्यांच्यावर जर लवकरात लवकर गुन्हा दाखल केला नाही तर आम्ही मोठं आंदोलन उभारू. तुम्हाला ना सह्यांची फोटो मारलेला आहे, फोटो पाठवतो सगळ्यांना. जरा ह्याच्यावर सह्या नाही आहेत म्हणून सह्यांची. आणि पोलीस अधीक्षकांना हे दिलं त्यावेळेला काही कार्यकर्ते होते, ते आता इथे नाही आहेत, ते बँकेच्या मिटिंगला थांबले. हे मेघनाथ धुरी होतेच. त्याच्यानंतर मुद्दा काय आहे की फक्त राजकारणात, सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या राजकारणात नाथपैपासूनची आपली परंपरा आहे. राजकीय नेत्यांकडनं अपेक्षा आहे आम्हाला की तेही त्यांनी सांगावं. केशवराव असतील, केशवराव शैक्षणिक हे आणलं, अमृतराव राणे साधन आणलं, बापूसाहेब म्हणजे उच्च विद्याविषयी लोक होते. म्हणजे काय होईल, आपण जर असं काहीतरी मिसगाईड हे मोठे लोक करायला